समुद्री अधिकाऱ्यांच्या पथकाचं शिपिंग कंटेनर तपासणीचं काम सुरू होतं. तपासणी करत असताना वर असलेल्या बंद कंटेनरमधून अचानक नखं वरखडल्याचा आवाज येऊ लागला. अधिकाऱ्यांनी कंटेनर खाली घेऊन तपासणी केली असता जे आढळलं ते पाहून त्यांना धक्काच बसला. कारण पुढे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक वेळा एखाद्याच्या छोट्याशा चुकीमुळे असं काही घडतं की पश्चाताप करण्याशिवाय लोक काहीच करू शकत नाही. नुकताच अमेरिकेत असं काही घडलं आहे. येथील समुद्र अधिकाऱ्यांच्या पथकाने शिपिंग कंटेनरची नियमित तपासणी केली असता त्यांना जे आढळलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. यात एक मादी कुत्री होती जी 1 आठवड्यापासून अन्न आणि पाण्याशिवाय कंटेनरमध्ये बंद होती. शिपिंग कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडला असल्याची शक्यता आहे. जर तिला वेळेवर बाहेर काढलं नसतं तर कदाचित ती जास्त काळ जगली नसती. अधिकाऱ्यांनी तिला पाहताच संपूर्ण परिस्थिती समजून तात्काळ तिला पाणी दिलं आणि पुढील काळजी घेण्यासाठी तिला ॲनिमल शेल्टरमध्ये पाठवलं. या बचाव संदर्भात त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली आहे. त्यांनी लिहिलं की हा सुंदर कुत्रा किमान 1 आठवडा कंटेनरमध्ये अडकला होता. तो भुकेला होता आणि बचावकर्त्यांना पाहून त्यांनी वर उडी मारली. कोस्टगार्ड सदस्यांनी त्याला पाणी दिलं आणि पुढील काळजी घेण्यासाठी स्थानिक प्राणी निवाऱ्यात पाठवलं. आता कुत्रा सुरक्षित आहे. या पोस्टवर अनेक लोकांच्या खूप प्रतिक्रिया आल्या आहेत.